फोन कोणी केला होता कळलं नाही मॅडम हॅलो मी बोलतीये इन्स्पेक्टर तनुजा बागवे बोलतीये आता थोड्या वेळापूर्वी आपल्या लँडलाईनवरती कोणाचा कॉल आला होता ते सांगा आणखीन एक शंतनु सदावर्तेच्या केसमध्ये ज्या फिर्यादी आहेत ऐश्वर्या रणदिवे यांचा घरचा पत्ता मला मेसेज कर रिचेक करायचं आणि लवकर चावीवाल्याला बोलवलं आत्ताच फोन केला होता मी त्याला येईल तो एवढ्यात बर थँक्स फॉर द कॉफी मी निघते नाहीतर ती मिसळ काहीतरी घोळ घालून ठेवेल ऐक आज रात्रीच तिला कुठल्या तरी हॉटेलमध्ये शिफ्ट कर आपटे रोडवर बरीच हॉटेल्स आहेत ठीक आहे कारण तिला हे हिअरिंग संपेपर्यंत जगापासून आणि स्पेशली त्या सदावर्तींपासून लांब ठेवायला या मी बघते सर बाय बाय नो मिस कॉल आता काय झालं रिलॅक्स रिलॅक्स होतो असं कधीतरी सायलेंट वर असेल मोबाईल रिया बोल मॅम प्रॉब्लेम ऍडिशन आता तर डोरच्या बाहेर पोलीस सुद्धा स्टँडिंग आहे पोलीस पोलीस काय करतात तिथे आय डोंट नो बट मॅम मला फुल डाऊट आहे आता मी जर डोर ओपन नाही केलं ना तर ते स्पीकरवर अनाऊन्स करून मला सरेंडर व्हायला सांगणार पक्का अगं तू काय आतंकवादी का गँगस्टर आहेस का तुला सरेंडर करायला लावायला यार एक दारावर मरतात का सगळे बेल वाजवून तू काही करू नकोस तू तिथेच थांब मी येते लगेच येते ओके बाय ओके अरे वा ऑनलाईन कपल इथे कुठे फिरताय मीच फोन केला होता पोलीस स्टेशनला बराच वेळ झाला दार उघडत नाही एवढी जर का काळजी असेल तर मग कोर्ट मध्ये केस काय विरंगुळा म्हणून लढताय का मॅडम केस आणि माणूस यात फरक आहे ना आणि सुसायडल टेंडन्सी आहे ऐश्वर्याची म्हणून काळजी वाटली आम्हाला आणि केस जरी आम्हाला जिंकायची असेल तरी ऐश्वर्याच्या आयुष्याचं काहीतरी वाईट व्हावं अशी इच्छा नक्कीच नाही आणि ऑफिसर आता दार जरी कोणी उघडत नसलं तरी आत कोणीतरी आहे मगाशी मी आले होते ना तेव्हा काहीतरी पडलं आणि फुटलं त्याचा आवाज आलाय देव न करो पण ऐश्वर्याने आत्महत्येचा प्रयत्न केला असेल तर बघा ना काहीतरी हवालदार चावीवाल्याचं काय झालं थांबा फोन करतो मॅडम तो पाहला ए ये इकडे चावीचा बघ लवकर